नमस्कार मंडळी, या भागात आपण पावभाजी कशी करायची ते बघणार आहोत। त्यासाठी लागणाऱ्या भाज्या 2 बटाटे, फुलकोबी, शिमला मिरची, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, मिरची, कांदा। कांद्याचा साईज मोठा असल्यामुळे मी अर्धा कांदा घेतला आहे, तुम्ही 1 घेऊ शकता, आणि टमाटा। इथे फुलकोबी आणि शिमल्याचे मी बारीक काप करून घेतले आहेत। मी फुलकोबी, शिमला आणि बटाटे कुकरमध्ये उकडायला लावणार आहे। इथे मी फुलकोबी परत एकदा चॉपरमधून बारीक करून घेणार आहे। फुलकोबी बारीक करून घेतली आहे, तर त्याचप्रमाणे शिमले बारीक करून घेऊ। शिमला मिरची बारीक करून घेतली आहे। फुलकोबी, शिमला तसेच बटाटे कुकरमध्ये मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत। आपण फुलकोबी, शिमला आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत। कढईत तेल घेतलेले आहे, तसेच बटर, मोहरी, हिरवी मिरची, कांदा, आलं लसूण पेस्ट, टाकून मिक्स करून घ्यायचं। तसेच त्यात हळद, टमाटा आणि मीठ। टमाटा शिजलाय, आता यात 1 चमचा पावभाजी मसाला, तुम्ही कुठल्याही कंपनीचा पावभाजी मसाला वापरू शकता, आणि थोडी कोथिंबीर। आता यात फुलकोबी आणि शिमला, उकडलेली फुलकोबी आणि शिमला, तसेच बटाटा उकडलेला स्मॅश करून घालू आणि चांगलं मिक्स करून घेऊ। आता यात पाणी घालू आणि मिक्स करून घेऊ। आपली पावभाजी तयार आहे। जर तुम्हाला पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका। धन्यवाद।